याच वेळेला समुद्रावरती सेतू बंधनाचा विषय आला। समुद्राला विनवणी केली, समुद्र मान्य नाही झाला। हातात धनुष्य बाण घेतल्यानंतर मात्र शरण आला आणि सांगितलं, नल आणि नील आपल्या इथं दोन वानर आहेत, त्यांना सेतू बांधण्यासाठी सांगा। आणि सेतू बंधन होऊ लागलं। रामकथा दोन मनांमधलं सेतू बंधन आहे। रामकथा विचारांचं सेतू बंधन आहे। रामकथा प्रेमाचं सेतू बंधन आहे। सेतू बंधन सुरू झालं। पर्वतांवरती राम नामाचं अंकन करून पर्वत समुद्रात टाकले जाऊ लागले। पूल बांधून तयार झाला। राम नामाचा जय घोष करत सर्वजण लंकेच्या तीरावरती पोहोचले। वाली पुत्र अंगद शिष्टाईसाठी गेला, रावणाच्या पुढे जाऊन उभा राहिला। दूत होता रामाचा, दूत बनून गेलेला रावणाला म्हणाला, रावणा शहाणा शील तर जाऊन चरण धर। रावण ऐकायला तयार नाही, रावण ऐकायला तयार नाही। तो म्हणाला, तुझं माया करूनच आलेली दिसतीये, तुला मरायचंच आहे। अरे शूरवीर योद्धे आहेत तिथं, शूर कसले शूर, तुझ्यासारखे। रावणाच्या बरोबरीचं सिंहासन केलं होतं अंगदानं। शेपटीने तयार झालेल्या सिंहासनावर बसला होता। म्हणला, होय माझ्यासारखा शूर, आणि तुला बघायचं असेल ना, बघ उडी मारली सिंहासनावरून, पुढे उभा राहिला। मला आणि माझ्या पायाला इंचभर हलवून दाखव, बघ तुला प्रयत्न करता येतो का। रावणाचे सैनिक धावले, पाय हलवण्याचा प्रयत्न केला, हलण्याचा विषय नव्हता। रावण आला, पायाला स्पर्श करायला लागला। एक मुस्काटात रावणाचे मुकुट, रावणाचे मुकुट राम चरणांवरती जाऊन पडले। शिष्टाई उपयोगाची झाली नाही, युद्ध अटळ आहे लक्षात आलं। आणि मग युद्धाला सुरुवात होणार होती। अपमानित झालेला विभीषण रामरायांच्याकडे येऊन मिळाला होता। मंडळी युद्ध सुरू झालं। वानर सेनेचं आणि राक्षसांचं युद्ध सुरू झालं। एक एक राक्षसवीर मरण पावू लागला। वानर मोठे पर्वत फेकू लागले। वानर झाडांचा प्रहार करू लागले। वानर राक्षसाच्या मागे लागले। जय श्रीराम जय घोष होता सगळ्यांच्या मुखी। रावण महाराज जय असं पण म्हणत असतील राक्षस, पण जय श्रीराम हा जय घोष आकाश निनादून टाकत होता। युद्ध सुरू झालेलं। रावण एक एक योद्धा पाठवतो आहे, एक एक योद्धा मरण पावतो आहे। मंडळी रावणानं कुंभकर्ण पाठविला। कुंभकर्ण आला, त्याला कसं कसं करून उठवलं होतं काय सांगायचंय तुम्हाला। कसं कसं करून उठवलेलं। कुंभकर्ण आला, कुंभकर्णाच्या बरोबर युद्ध सुरू झालं। कुंभकर्ण आल्या आल्या विभीषण दिसला। विभीषण दिसल्या बरोबर मात्र विभीषणाला ओळखलं बरं का कुंभकर्णानं। विभीषणाला ओळखलं आणि विभीषणाला म्हणाला, विभीषणा आता रावणाच्या सेनेचा निपात होणार आहे बाबा, आता तू तुझी काळजी घे। कुंभकर्ण आला आणि युद्ध सुरू झालं। युद्ध सुरू झालं। रामरायांच्या बरोबर युद्ध, भयंकर असं युद्ध। कुंभकर्ण सुद्धा मोठा योद्धा होता, शूर योद्धा होता। सगळी धरती त्याला घाबरत होती। राक्षसांचा राजा रावण त्याचा बंधू आहे। शौर्य प्रचंड मोठा आहे। कुंभकर्ण लढतो आहे। रामजी समोर उभा आहे। बाणांचा वर्षाव सुरू झाला। बाणांचा वर्षाव सुरू झालेला। राम युद्ध करतायत। रामजी
घनघोर युद्ध सुरू आहे. राक्षस सेना कुंभकर्ण मारला गेला. कुंभकर्ण मरण पावला. वानर सेना नाचायला लागली. वानर सेना नाचायला लागली. रामरायांचा विजय असो. प्रभू रामचंद्र की जय. सगळी नाचू लागले. कुंभकर्ण मरण पावला होता. कुंभकर्ण मेला होता. मग मंडळी मेघनाद आला. मेघनाद इंद्रजित नाव होतं त्याचं. इंद्रजित फार मोठा योद्धा. इंद्रजित रणामध्ये आला. रणामध्ये आला. लक्ष्मणजी बरोबर त्याचं युद्ध झालं. लक्ष्मणाच्या बरोबरच्या युद्धात लक्ष्मणजींना शक्ती लागली. लक्ष्मणजी मूर्छित झाले. हनुमंतजी गेले. सुषेण वैद्यांना बोलविलं गेलं. सुषेण वैद्यांनी संजीवनी आणायला सांगितले. हनुमंतजी संजीवनी आणण्यासाठी गेले. संजीवनी घेऊन आले. येत असताना अयोध्येवरून आले होते. भरताला पाहिलं. भरताला पाहिल्यानंतर हनुमंत म्हणतात, हे रामराया आपण इकडं कसे. भरता बरोबर भेट झाली. खरी ओळख सांगितली गेली. हनुमंतजी सर्व वृत्तांत सांगून लंकेला पोहोचले. लंकेत आले. लक्ष्मणजींना उठविलं गेलं. संजीवनीचा परिणाम झाला होता. नाना प्रकारचे राक्षस हनुमंतजी आणि वानर सेनेबरोबर युद्ध करत होते. अंगद लढत होते. जांबवंत लढत होते. नल लढत होते. नील लढत होते. राम सहाय्यक आहेत. रघुनाथ सहाय्यक आहेत. आणि मग अंतिम युद्धाला सुरुवात झाली. अंतिम युद्धाला रावण लढण्यासाठी आला. दशानन रावणाचं आगमन झालं. तर तो काय रावणाला लढताना आगमन झालेलं पाहून देवतांनी रामजींसाठी रथ पाठविला. दोघांचं युद्ध सुरू झालं बघा. रामजींचं आणि रावणाचं. रावण समोर येऊन उभा राहिला. रावणाच्या बरोबर युद्ध सुरू झालं. रावणाच्या बरोबरचं युद्ध 10 दिवस युद्ध चाललं होतं. 10 दिवस राम लढत होते. आकाश बाणांनी व्यापून गेलं होतं. आकाशात सर्वत्र बाणच बाण होते. सूर्य झाकोळला गेला होता. सूर्य झाकोळला गेला होता. रामजींचं युद्ध रावणाच्या बरोबर. पण रावण आटोपला जात नव्हता. काय करावं लक्षात येत नव्हतं. रावण भयंकर मोठे राक्षस. मोठे मोठे योद्धे राक्षसांच्या मुले योद्धे रामच्या रामरायाने धनुष्यावरती बाण घेतला. बाण फोडलाय. राम रावणाचं युद्ध तिथं मात्र गंभीर वातावरण आहे. राम धनुष्यावरती बाण लावतायत. राम बाण सोडतायत. पण रावण आटोपला जात नाही. विभीषण जवळ आले. विभीषणाने सांगितलं, हे राम, रावणाच्या हृदयामध्ये एक
लागली होती. मंडळी मंडोदरी आली, रडत आली होती. रामजींना तिची सुद्धा दया आली. बिभीषणाचा राज्याभिषेक झाला आणि बिभीषणाला सांगितलं, मंदोदरीच्या सहाय्यानं तू लंकेचं राज्य कर. राम रावणांचं युद्ध संपन्न झालं होतं. जानकीजींना बंदीखान्यातून सोडविलं गेलं. जानकीजींची अग्नी परीक्षा झाली. अग्नीमध्ये जानकी प्रतिष्ठापित झाली होती. ती अग्नीनं पुन्हा एकदा रामरायांना दिली. सगळ्यांना आनंद झाला होता. राम जानकींची भेट घडली होती. मग अयोध्येला जाण्याची तयारी सुरू झाली. बघा, रावणाच्या लंकेत असलेलं पुष्पक विमान बोलविलं गेलं आणि रामजी, लक्ष्मणजी, जानकीजी, हनुमंतजी, जामवंतजी, सुग्रीवजी, नल, नील सगळे त्या पुष्पक विमानामध्ये बसले. विमान अयोध्येला निघालं. रस्त्यात राम दाखवित आहेत त्या ठिकाणची दृश्य. राम त्या ठिकाणची दृश्य दाखवत आहेत. भरत वाट बघतो आहे. रामजींच्या मनात ती भावना आहे. पुष्पक विमानातून अयोध्येकडचा प्रवास सुरू झालेला. एक एक दृश्य जानकीला दाखवित आहेत. रामजी पुष्पक विमान चालत आहे. रामजी त्या विमानात बसलेले आहेत. आणि मंडळी, रामजी श्रंगवेर पुराला येऊन पोहोचले. गुहकाची भेट घेतली गेली आणि रामजींनी हनुमंताला पुढे बघा. भरत म्हणाला होता ना, रामराया येण्यासाठी एक दिवस जर उशीर केला तर हा भरत अयोध्येमध्ये जिवंत दिसणार नाही. हनुमंत रामजींचं व्रत घेऊन, रामजींची बातमी घेऊन भरतजींकडे गेला. भरताची आणि हनुमंतांची भेट घडली. हनुमंतजींनी भरताला सांगितलं, हे भरत, लवकरच राम येतायत, लवकरच राम येतायत. मंडळी, भरताला आनंद झाला. सगळी अयोध्या सजविली गेली. राम येतायत, माझे रामदादा येतायत. हा दिवस येणार होता. माझ्या भाग्यात हा दिवस आला. 14 वर्ष रामजींची वाट पाहण्यात गेले. एक एक दिवस कसा काढला, एक एक दिवस कसा काढला. रामजींचं विमान अयोध्येच्या बाहेर येऊन पोचत झालं. विमान खाली उतरलं. भरत धावला. बघा, भरत धावला. रामजींची आणि भरताची भेट झाली. दोघांनी एकमेकाला आलिंगन दिलं. सगळ्या अयोध्येला आनंद झाला. सगळी अयोध्या नाचू लागली. सगळी अयोध्या नाचू लागली. आणि मग राम गुरुदेवांच्या दर्शनासाठी गेले. गुरुदेवांचं दर्शन घेतलं गेलं. मग भरतानं विचारलं गुरुदेवांना, गुरुदेव, माझ्या आयुष्यातला भाग्याचा दिवस आला. गुरुदेव, आता पुढील मार्गदर्शन आपण करा. गुरुदेव म्हणाले, हे भरत, ज्या क्षणाची तू वाट बघत होतास ना, तो क्षण जवळ आला बघ. राम, लक्ष्मण, जानकी अयोध्येला पोचले आहेत. भरत, मागच्या वेळेला राज्याभिषेक करताना उद्या असा शब्द आला होता. आणि हे भरत, त्याच्यामुळे रामराज्य 14 वर्ष पलीकडे गेलं. 14 वर्ष पुढे ढकललं गेलं. गुरुदेव म्हणतायत, हे भरत, आता उद्या असा शब्द नको. आता आजच रामजींचा अभिषेक करूया.
आणि मंडळी, वनवासी वेशांचा त्याग करण्यात आला. राज्याभिषेकाची तयारी सुरू झाली. राज्याभिषेकाची तयारी सुरू झाली होती. सगळ्या अयोध्येला आनंद झाला होता. सगळी अयोध्या राम राज्याभिषेक आम्ही सहभागी होणार आहोत ही भावना आहे त्यांच्या मनात. सगळ्यांच्या मनाला झालेला तो आनंद. नद्यांचं जल मागविलं गेलं, समिधा मागविल्या गेल्या. राज्याभिषेकाची तयारी सुरू झाली. राजवाड्यामध्ये अयोध्येतली सगळी माणसं येऊन पोहोचली. ज्यांना ज्यांना कळलं होतं तो प्रत्येक जण या ठिकाणी पोहोचला होता. आज राम राज्याभिषेकाचा सोहळा होता. राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न आज राजवेशात प्रकट झाले होते. राजवेश आला होता. आज रामजींचा अभिषेक होणार होता. सगळी तयारी संपन्न झाली. सगळी तयारी संपन्न झाली मंडळी. आणि मंगल सोहळा सुरू झाला. वाद्य वाजू लागली, शहनाई गाऊ लागली. बासरीच्या अंतःकरणातून सूर प्रकट होऊ लागले. सप्तसूर गाऊ लागले होते. भात स्तुती करू लागले होते. ऋषी मुनी मंत्रोच्चार करू लागले होते. रामरायांचा सोहळा होता ना. रामरायांचा सोहळा होता. सगळ्या अयोध्येला झालेला आनंद त्यांच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहत होता. चेहरा आनंदून गेला होता बघा. चेहरा आनंदून गेला होता. राम राज्याभिषेकाचा वेळ जवळ आला. रामजींचं सभास्थळी आगमन झालं. सोबत भरत शत्रुघ्न लक्ष्मण आहेत. आज जानकीजींच्या अंगावरती सुद्धा भरजरी वस्त्र आहेत, राजवस्त्र आहेत. आज राजा राम सिंहासनाधीश्वर होणार आहे. रामजींचं आगमन झालं. रामजींना स्नान घातलं गेलं होतं. पवित्र जल दुग्ध अभिषेक केला गेला होता. आणि मंडळी, मग रामजींना तिलक करण्याची वेळ आली. आणि गोस्वामीजी सांगू लागले, प्रथम तिलक वशिष्ठ मुनी कीन्हा. वशिष्ठ मुनी कीन्हा. प्रथम तिलक वशिष्ठ मुनी कीन्हा. पहिला तिलक वशिष्ठ मुनींच्या कडून करण्यात आला. गुरुदेव वशिष्ठजी रामरायांचा चेहरा निहाळतायत. आज गुरुदेवांच्या अंतःकरणाला सुद्धा आनंद झाला असेल. आजच असा शब्द होता बघा. वशिष्ठजींनी तिलक केला गेला. माता पुढे झाल्या असतील. एक एक आई तिलक करते आहे. प्रथम तिलक वशिष्ठ मुनी कीन्हा. पुनि सपति प्रणत आय सुदीना. सिया राम जय जय राम जय जय राम. सिया राम जय जय राम. विविध ब्रह्मवृंद तिलक करू लागले. त्यांना आज्ञा केली गेली होती. सर्वजण आशीर्वाद देत आहेत. रामजींना सिंहासनाधीश्वर करण्याचा सोहळा संपन्न होतो आहे. सुवर्ण मुकुट मागविला गेला होता. रामजी सुहास्य वदनानं सिंहासनावरती स्थानापन्न होत आहेत. मंडळी, मातांना आनंद झाला होता बघा. आज पुत्र राजा होणार होता. कौशल्येला आनंद झालेला. सुमित्राजींना आनंद झालेला. कैकेयीजींच्या मनातली सगळी किलबिश गळून पडली होती. राजा राम सिंहासनाधीश्वर होणार होते. वार वार आरत्या ओवाळल्या जाऊ लागल्या.
माता आरती ओवाळत आहेत. बारी बारी आरती उतारी सुत बिलकी हर्षी भरतारी राम सिया राम जय राम राम सिया राम जय राम राम सिया राम जय राम सिया राम जय एक एक विधी संपन्न होत होता. सगळे कौतुकानं बघत होते. आज अयोध्येच्या डोळ्याचं पारणं फिटलं होतं बघा. रामजींना अलंकार घातले गेले होतेच. आज राज्याभिषेक होत होता. पुष्पमाळा चढविल्या जात होत्या आणि मंडळी तो क्षण आला. रामजींना सुवर्ण मुकुट परिधान करविला गेला. राम अयोध्येचे राजा झाले. मुनि सबी प्रणय सुदीना राम सिया राम जय राम ओ राम सिया राम जय आज आकाशात नगारे वाजत होते. देवता स्तुती करत होत्या. आकाशातून पुष्पवृष्टी केली जात होती. यक्ष गंधर्व किन्नर आज गायन करत होते, नाचत होते. अप्सरांच्या झुंडी आज नृत्य करत होत्या. देव मुनी यांना आनंद झाला होता. भरत लक्ष्मण सर्वजण कौतुकाने बघत होते. अंगद हनुमंत सुग्रीव त्यांच्याही अंतःकरणाला आनंद झालेला. राम सिंहासनाधीश्वर झाले होते. रामरायांची ही छबी सर्वजण अंतःकरणात धारण करत होते. अयोध्याच नाही, संपूर्ण अस्तित्व नाचू लागलं होतं. संपूर्ण अस्तित्व नाचू लागलं होतं. रामजींचा अभिषेक संपन्न झाला. रामजींचा राज्याभिषेक संपन्न झाला. रामकथेमध्ये रामजींच्या राज्याभिषेकाचा सोहळा आपण सर्वांनी अनुभवला. मंडळी, राम राज्याभिषेकाच्या नंतर गोस्वामीजी या चारही बंधूंच्या पुत्रांचे नाव उद्घोषित करून आपल्या रामकथेला पूर्ण विराम देतात. पुढे आलेला भाग काग भुसुंडीजी आणि गरुडजी यांचा संवाद असतो. रामकथा संपन्न करतात गोस्वामीजी आणि रामकथा संपन्न करत असताना गोस्वामीजी म्हणतात, मोसम दीन नदीन हित तुम समान रघुबीर अस विचारी रघुवंशमणी हरहु विषम भवबीर कामिहि नारी प्यारी जिमी लोभिहि प्रिय जिमी दाम तिमि रघुनाथ निरंतर प्रिय लागहु मोहि राम यत्पूर्वं प्रभुना कृतं सुखविना श्री शंभुनां दुर्गमं श्रीमद् राम पदाब्ज भक्ति मनिषं प्राप्तेतु रामायणम्.